गजानन स्माइली। जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल जे क्रिएशनमध्ये। तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ झालेला आहे तो एकदम कडक झालेला आहे आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर रोज अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो। आणि आजच्या व्हिडिओमध्ये जितके आपण मटेरियल यूज केलेले आहेत त्या मटेरियलचे डाउनलोडची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि तिथून जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता। आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर रोजचे मटेरियल अपलोड करत असतो। टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि तुम्हाला जर डायरेक्ट डेमो व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही आपल्या इन्स्टावर जाऊन सगळे डेमो व्हिडिओ डाउनलोड करू शकता। आपली इन्स्टा आयडीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला आपला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचा। अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतल्यानंतर जे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेले आहेत त्या तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। त्या इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सुरुवातीला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचं आहे, ऑडिओमध्ये जायचं आणि व्ही ऑलमध्ये जाऊन जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑडिओ वापरलेलं आहे त्याची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तिथून तुम्हाला ऑडिओ डाउनलोड करून घ्यायचं आहे। तुम्हाला ऑडिओ डाउनलोड करून घेतल्यानंतर इथून तुम्हाला जो ऑडिओ आहे तो इथून ॲड करून घ्यायचा आहे। तर इथून अशा प्रकारे ऑडिओ ॲड करून घेतल्यानंतर PNGवर क्लिक करायचं आणि इथून डिलीट करून घ्यायची आहे। तर इथून तुम्हाला पहिल्यावाल्या बिटवर यायचं, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ही ऑलमध्ये जाऊन ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपले इमेजेस ठेवलेला असेल तो वाला फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचं आहे। तर इथून फोल्डर सिलेक्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला इथून पहिल्यावाला इमेज सिलेक्ट करायचं, नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं, पुन्हा प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आणि नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट करायचं आहे। त्याच प्रकारे प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आणि नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे। तर तुम्हाला अशा प्रकारे सगळे इमेजेस लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत। हे सगळे इमेजेस मी दुसऱ्या लिंकमध्ये ॲड करून घेतलेले आहेत। सगळे इमेजेस ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला एकदम सुरुवातीला यायचं आहे 0.0 सेकंडवर, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन जो आजच्या व्हिडिओमध्ये ओव्हरले वापरलेला आहे तो वाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे। याची लेअर तुम्हाला 10.2 सेकंडपर्यंत ठेवायचे, एक्स्ट्रा पार्ट इथून डिलीट करून घ्यायचं आहे। पुन्हा सुरुवातीला येऊन जायचं, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन जे आजच्या व्हिडिओमध्ये आपण इमोजी PNG वापरलेलं आहे तो वाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे। मूव आणि ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, इथून तुम्हाला 3 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये जाऊन थोडं लहान करून घ्यायचं आहे आणि 1 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये येऊन सेंटरला सेट करून घ्यायचं आहे। याची लेअर पण तुम्हाला 10.2 सेकंडपर्यंत राहू द्यायची आहे। इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर इमोजीवाला इमेजवर क्लिक करायची, इफेक्टमध्ये जायचं आणि इथून 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे। इथून कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर इमोजीवाला इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन इथून पेस्ट करून घ्यायचं आहे। इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। जो आपला दुसरा नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी करून घेतल्यानंतर बॅक यायचं आहे आणि पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला हवाला जो इफेक्ट तो सुरुवातीपासून ॲड करायचा आहे। तर इथं तुम्हाला हवाला इफेक्ट सुरुवातीला 4 इमेजवर ॲड करायचं आहे। तर इथं 1 2 इथं तुम्हाला 4 इमेजवर हवाला जो इफेक्ट आहे तो इथपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे। 4 इमेजवर ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, 2 इमेज सोडायचं आहे, 3 इमेज सोडायचे आणि इफेक्ट ॲड करायचं आहे। पुन्हा इथं एका इफेक्ट इथं ॲड केल्यानंतर तुम्हाला 3 इमेज सोडायचे आणि एका इमेजवर हवाला इफेक्ट ॲड करायचं आहे। तर तुम्हाला इथून पुढे या स्टेपनुसार हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचं, 3 इमेज सोडायचं आणि एका इमेजवर हवाला इफेक्ट ॲड करायचं आहे। तर तुम्हाला या स्टेपनुसार लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे। इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। जो इथून आपला 3 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर हवाला जो इफेक्ट आहे तुम्हाला थोडं पुढे यायचं आहे। तर तुम्हाला हवाला इफेक्ट 11.28 सेकंडपासून ॲड करायला सुरुवात करायची आहे। तर इथं तुम्हाला हवाला इफेक्ट सुरुवातीला 2 इमेजवर ॲड करायचा अशा प्रकारे
दोन इमेजवर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. दोन इमेजवर ॲड करून घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला एक इमेज सोडायचं आहे. त्यानंतर आपला जो पहिला इफेक्ट होता तो लावलेला दिसेल तुम्हाला. त्यानंतर पुन्हा तुम्हाला दोन इमेजवर हवाला इफेक्ट ॲड करायचा आहे. म्हणजे तुम्हाला दोन इमेज झाल्यानंतर दोन इमेज सोडायचे आणि हवाला इफेक्ट ॲड करायचा आहे. तर तुम्हाला हवाला इफेक्ट लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. जो आपला 4 नंबरवाला इफेक्ट आहे तो इथून कॉपी करून घ्यायचा आहे. हवाला इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर हवाला जो इफेक्ट आहे तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे. तर तुम्हाला जे मी थोडे मोठाले इमेज दिले ती इमेज झाल्यानंतर एक इमेज सोडले होते त्या सर्व इमेजांवर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. इथून पुन्हा बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक हवाला 5 नंबरवाला इमेज दिसेल. तर याचं इफेक्ट तुम्हाला कॉपी नाही करायचं, तर त्यावाला इमेजवर क्लिक करायचं आहे. इथं डबल लेअरचं ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं आणि कॉपी लेअर करून घ्यायची आहे. कॉपी लेअर करून घेतल्यानंतर बॅक यायचं आहे आणि बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. आणि बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे. तर तुम्हाला ही लेअर फक्त एका जागेवर पेस्ट करायची आहे. तर इथं तुम्हाला दाखवून देतो की मी तुम्हाला कुठं करायची आहे. तर तुम्हाला ही इथं असा सेम इमेज दिसेल तिथं हवाला जो लेअर आहे इथं पेस्ट करून घ्यायचे. डबल लेअरवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि पेस्ट करून घ्यायचे. पेस्ट करून घेतल्यानंतर ती राईट पुरून जाईल आणि याच्या जागेवर तुम्हाला जर दुसरा इमेज ॲड करायचा असेल तर त्यावाल्या लेअरवर क्लिक करायचे. कलर आणि फिल्ममध्ये जाऊन इथून तुम्हाला कोणता पण तुम्ही इमेज चेंज करू शकता. तर मी तुम्हाला इथून कोणता पण एक इमेज ॲड करून दाखवतो. तर कोणता पण इमेज तुम्ही चेंज करू शकता अशा प्रकारे. तर तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर जो आपला शेवटवाला इफेक्ट आहे तो इथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे, जितके मी तुम्हाला हे लहान लहान इमेजेस दिलेले आहेत, तुम्हाला 23.25 सेकंडवर आल्यानंतर तुम्हाला लहान लहान इमेज दिसेल. त्या सर्व लहान लहान इमेजवर हवाला जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर आपले सगळे इफेक्ट ॲड करणं झालेलं आहे. तर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीवाल्या बीटवर येऊन जायचं. इथून सुरुवातीवाल्या बीटवर आल्यानंतर तुम्हाला जे मी एक रेड लेअर दिलेली आहे PNG तीवाली तुम्हाला ॲड करून घ्यायची. तर तीवाली आपण इथून ॲड करून घेऊ. तर ती रेडवाली PNG तुम्हाला आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये मिळून जाईल. तर इथून तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर शेवटला यायचं आहे. त्यावाल्या लेअरवर क्लिक करायचं आणि इथून कॉपी लेअर करून घ्यायची. डबल लेअरवाल्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. तर इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या पहिल्या बीटवर यायचं आहे. इथं डबल लेअरवाल्या ऑप्शनवर क्लिक करून पेस्ट लेअर करून घ्यायची आहे. त्या लेअरवर क्लिक करायचं आहे आणि त्याची जी लेअर आहे ती लास्टपर्यंत अशा प्रकारे तुम्हाला पांगून घ्यायची आहे. तर लेअर पांगून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा त्याच प्रकारे सुरुवातीवाल्या बीटवर येऊन जायचं, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इथून तुम्हाला जे मी तुम्हाला एक क्वीन नावाचा PNG दिलेला आहे तो वाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. यावाल्या बटनवर क्लिक करून लास्टपर्यंत लेअर पांगून घ्यायची आहे आणि मूव्ह आणि ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 1 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये येऊन अशा प्रकारे याला खाली खेचून घ्यायचं आहे एका साईडला अशा कोपऱ्यात आणि 3 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला ही लहान करून घ्यायची आहे. तर तुम्ही तुमच्या मतानुसार साईज याची करू शकता कमी जास्त. तर आता मी सध्या एवढी साईज ठेवतो. तर मित्रांनो, आणि जे मी तुम्हाला एक येल्लो पार्टिकलवाला व्हिडिओ दिलेला आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, ऑल मटेरियलच्या लिंकमध्ये. तिथून तुम्ही डाउनलोड करून याच्यात ॲड करून घ्या. तो फक्त तुम्हाला सुरुवातीच्या 4 इमेजवरच ॲड करायचं आहे. तर इथं मी ॲड करत नाही, कारण इथं जर तुम्हाला आपण व्हिडिओ ॲड केला तर जो आपला स्क्रीन रेकॉर्डर आहे तो बंद होतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते बी सांगा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.